या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाशी संलग्नित 500 रुग्णखाटांच्या रुग्णालयाकरिता आवश्यक एकूण 1086 पदनिर्मितीसह मान्यतेचा शासन निर्णय काढण्यात आला। रत्नागिरी वैद्यकीय महाविद्यालयासाठी 448 पदनिर्मितीस मान्यता देण्यात आली असून याकरिता 105.78 कोटी खर्चाची मान्यता देण्यात आली असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे। महाराष्ट्र गोवा राज्याच्या संयुक्त तिलारी आंतरराज्य पाटबंधारे प्रकल्पाच्या कालव्यांच्या पुनरुज्जीवनाकरिता 330 कोटींच्या खर्चास तिलारी प्रकल्पाच्या नियंत्रण मंडळाच्या 6व्या बैठकीत मान्यता देण्यात आली। राज्य शासनाच्या माध्यमातून सिंधुदुर्गातील भूमिगत वीज वाहिन्या तसेच नवीन साहित्य आणि मजबूतीकरण कामांसाठी 825 कोटी मंजूर करण्यात आले। त्यातील 300 कोटींच्या कामांचे टेंडर काढण्यात आले। मुंबई गोवा मार्गाच्या विषयासंदर्भात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली। गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा हायवेवरील सिंगल लेन सुरू करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय अशी माहिती त्यांनी दिली। जिल्हा परिषदेच्या इमारतीवर लोखंडी पत्रे घालण्याचं काम सुरू असून दोघे कामगार छपरावरून खाली कोसळले। या अपघातात एकाचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी झालाय। कणकवलीतील तरडे गावचे माजी सरपंच उल्हास कल्याणकर यांनी अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेत आत्महत्या केली। कल्याणकर यांना भाजलेल्या स्थितीतच कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तत्पूर्वी त्यांचा मृत्यू झाला होता। सरकारी शाळांतील शिक्षकांच्या दर 3 वर्षांनी होणाऱ्या बदल्या यापुढे होणार नाहीत। या बदल्यांमध्ये होणारा आर्थिक व्यवहार मोडीत काढण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला। येत्या 2 दिवसात याबाबतचा आदेश काढण्यात येईल। युवक काँग्रेस बैठकीत 2 गटात मारामारी झाली। युवक काँग्रेस अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या विरोधात एक गट आक्रमक झाला, त्यानंतर खुर्च्या फेकून मारामारी सुरू झाली। नितीन देशमुख यांनी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार आहेत याची कल्पना एका महिन्यातच आम्हाला आली होती, तेव्हा कदाचित देवेंद्र फडणवीस यांना ही माहिती नसेल असा दावा त्यांनी केला। धर्मांतर बंदी कायदा रद्द करण्याच्या विरोधात बेळगावात विश्व हिंदू परिषदेने आंदोलन आयोजित केलेल्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी बेळगावात येणाऱ्या स्वामीजींच्या गाडीचा काकतीजवळ अपघात झाला। या अपघातात 2 सेवकांचा मृत्यू झाला। कर्नाटकातील शिवापूर मठाचे ते स्वामीजी आहेत। सावरकरांचे धडे वगळण्याबाबतचं आश्वासन काँग्रेसनं कर्नाटक निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात दिलं होतं। तेथील जनतेनं त्यांना निवडून दिलं, याचा अर्थ त्या जाहीरनाम्याला लोकांची मान्यता आहे असं शरद पवार यांनी विधान केलंय। गोव्यातील पर्यटन स्थळे आणि किनारी भागात पर्यटकांना विविध आमिषे दाखवून त्यांची लुबाडणूक करणाऱ्या 12 दलालांना गोवा पोलिसांच्या गुन्हा शाखेनं अटक केली आहे। कीर्तनकार इंदुरीकर महाराजांविरुद्ध खटला चालणार आहे। PCPNDT कायद्यानुसार हा खटला चालवला जाणार आहे। सम आणि विषम तारखेला स्त्रीशी संग केला तर अनुक्रमे मुलगा आणि मुलगी होते या वक्तव्यामुळे त्यांच्या अडचणी वाढल्या। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाच्या बाहेर एका रिक्षा चालकानं आत्मदहनाचा प्रयत्न केल्यानं खळबळ उडाली आहे, पण या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त असल्यानं पुढील अनर्थ टळला। कोकण किनारपट्टी आणि गुजरातला बिपरजॉयमुळे अलर्ट दिला होता। आता मान्सूनच्या वाटेत बिपरजॉयचा अडथळा नसल्याची माहिती मिळाली आहे। 18 जूनपासून मुसळधार पावसाला सुरुवात होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे। शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बाजू सोशल मीडियावर मांडणाऱ्या अयोध्या पौळ यांना ठाण्यातील कळव्यात मारहाण करण्यात आली असून शाईफेक देखील करण्यात आली आहे। शरद पवार हेच आमच्या मनातील पंतप्रधान आहेत, पण त्यांना PM पदापासून हुलकावणी मिळाली असं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी केलंय। लातूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एका रुग्णाला चक्क सुरक्षा रक्षकांना इंजेक्शन दिल्याची माहिती समोर आली असून या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय। छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी औरंगजेबच्या कबरीला भेट दिली आहे, त्यामुळे गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे। प्राध्यापक सरोज सूद शिष्यवृत्ती 2023 नुकतीच लॉन्च करण्यात आली। ही खास शिष्यवृत्ती अभिनेता सोनू सूदची आई सरोज सूद यांच्या स्मृतीला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून समर्पित करण्यात येते। राज्यात गेल्या 5 महिन्यात 1.5 लाख लिटर बिअरची विक्री झाली आहे। यात सर्वाधिक विक्री मे महिन्यात झाली। मध्य प्रदेशात जबलपूरमधील एका हिंदू संघटनेनं जाहीर केलेल्या घोषणेमुळे गदारोळ माजलाय। जर एखाद्या हिंदू मुलानं मुस्लिम मुलीसोबत लग्न केलं तर त्याला ₹11,000चं बक्षीस देण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली आहे।
देशात कोट्यधीश आणि अब्जाधीशांची संख्या हजारोंच्या घरात आहे. त्यापैकी यावर्षी 6,500 कोट्यधीश नागरिक परदेशात स्थायिक होतील, असं हेनली प्रायव्हेट वेल्थ मायग्रेशन रिपोर्ट 2023 मध्ये नमूद करण्यात आलंय. प्रभास, कृती सेनॉन आणि सैफ अली खान स्टारर आदिपुरुष या चित्रपटाला प्रेक्षकांचा हलका प्रतिसाद मिळतोय. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.